नमस्ते. आज माझ्या घरी पाहुणे आले आहेत आणि ते पण माझे व्हिडिओ बघतात रोज आणि त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि त्या रेसिपी बनवतात आणि त्याच्यातूनच त्यांना इच्छा झाली की मला भेटायची. असे म्हणजे खूप दिवस त्यांच्या मनात आलेलं की मला भेटायला. तो आज दिवस आलाय आणि आज त्या माझ्या घरी आलेले आहेत. त्यांची मी तुम्हाला ओळख करून देते. यूट्यूबवर जेवढी माझी माणसं आहेत ना, माझे व्हिडिओ बघतात, त्यांच्यामधूनच त्या पण एक आहे. ते मला आज भेटायला आलेले आहेत. त्यांची मी आता ओळख करून देते. ह्या ताई मला अंबरनाथवरून भेटायला आल्या आहेत. आता त्या तुमच्याशी बोलतील 2 मिनिटं. नमस्ते, माझं नाव रमा कटारनवरे आणि मी अंबरनाथवरून शुभांगी ताईंना भेटायला आलेली आहे. मी शुभांगी ताईंना आज भेटायला आलेली आहे कारण मी सुद्धा तुमच्यातलीच एक आहे. मी त्यांचे यूट्यूबवरचे सगळ्या रेसिपीज बघते आणि त्या बनवते सुद्धा, कारण की त्यांच्या रेसिपीज इतक्या सुंदर असतात आणि त्यांची समजावून सांगण्याची पद्धत देखील इतकी सुंदर असते आणि ते पटकन लक्षात येतं की असं वाटतं की आपल्याला कोणीतरी बाजूला बसून शिकवत आहे. आणि त्याच उद्देशातून, त्याच हेतूतून मी त्यांच्याशी एकदा संपर्क साधला की ताई मला तुम्हाला नक्की भेटायचं आहे, कारण तेवढ्या छान बोलतात. म्हटलं यांना भेटलंच पाहिजे आपण. आणि मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि मी त्यांना बोलली की ताई मला तुम्हाला भेटायचं. तर त्यांनी मला नक्की सांगितलं की हो तुम्ही नक्की भेटू शकता, या आपण भेटूया. आणि मी आज त्यांच्याकडे आलेली आहे आणि मी जशी आलेली आहे तसं तुम्हाला जरी त्यांना भेटण्याची इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा त्यांना भेटू शकतात. ते सगळ्यांना भेटण्यासाठी तयार आहेत. तसं काही मनात आणू नका, त्या खूप चांगल्या आहेत. खूप स्वभावसुद्धा त्यांचा खूप गोड आहे. जसं त्यांच्या रेसिपीज गोड आहे तसा देखील त्यांचा स्वभाव देखील खूप गोड आहे आणि मला त्यांना भेटून खूप आनंद झालेला आहे. असं वाटतं माझ्या घरातल्या माणसांनाच मी भेटायला आलेले, माझ्या बहिणीला भेटायला आले. एवढ्या छान आहेत त्या. तुम्हाला पण भेटायची इच्छा असेल मला तर तुम्ही कधी येऊ शकता आणि कधी पण या, जरूर कॉन्टॅक्ट करून.